जय महाराष्ट्र, मी गणेश तांबे। मी राष्ट्रवादीतून मनसेमध्ये प्रवेश यासाठी करतो आहे की इथे स्थानिकांना जे आमचे प्रश्न असतील, जे आमचा प्रॉब्लेम असेल इथं लोकल पातळीवर, इथं आम्हाला कोणीच नाही द्यायला तयार नव्हतं। मग आम्ही मनसेमध्ये प्रवेश केला की राजसाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन आम्ही शेकडो कार्यकर्ते आज मनसेमध्ये प्रेरित झालो आहे। आज आमचे नाना माळे असतील, आमचे सर्व सतीश म्हस्के असतील, या सर्वांचं काम एक नंबर। तालुक्यामध्ये आमचे अजून वशिम राजे असतील, हे सगळ्यांचं कामाला प्रेरित होऊन आम्ही आज मनसेमध्ये प्रवेश करतो आहे। आणि मनसे गावती दे शाखा आम्ही लवकरच ओपन करणार आहे। प्रत्येक गाव तळागाळामध्ये पोचू, आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम नक्कीच करणार आहोत महाराष्ट्र मनसेमार्फत। एवढंच सांगतो, थांबतो। आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये या ठिकाणी पारनेर तालुक्यातील आमचे गणेश तांबे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे। आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पारनेर तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारे वाटचाल या ठिकाणी चालू आहे। खास करून या ठिकाणी गेली 10-12 वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम या तालुक्यात अत्यंत चांगल्या प्रकारे आहे। त्याचबरोबर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तालुकाध्यक्षपदी बाळासाहेब माळी यांची निवड झाल्यानंतर या ठिकाणच्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे। आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणलं की एक आक्रमक पक्ष म्हणून या ठिकाणी जनतेमध्ये लोकप्रिय या ठिकाणी झालेलं आहे। आज पारनेर तालुक्याची अवस्था पाहता या तालुक्यात जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी एक आक्रमक पक्ष या ठिकाणी असण्याची गरज होती आणि ती कमतरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रूपाने या ठिकाणी भरून निघत आहे। महाराष्ट्र नवनिर्माण सेना येणाऱ्या काळामध्ये आपल्या पारनेर नगरपंचायतीपासून या ठिकाणी असलेल्या आपली ज्या पंचायत समिती असेल, झेडपी असेल, अशा पद्धतीचं या ठिकाणी या तरुणांना संधी देऊन की जे उपेक्षित या ठिकाणी राहिलेले आहे, प्रस्थापित या ठिकाणी झालेले लोकांना बाजूला करून या ठिकाणी तरुणांना संधी देण्याचं काम माननीय राजसाहेबांच्या हातून या ठिकाणी आम्ही निश्चितपणे या ठिकाणी करणार आहोत। या ठिकाणी आज जे गणेश तांबे व त्यांच्या सहकाऱ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो। तसेच दुसरे आमचे सहकारी प्रशांत कर्जुळे यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो। यांना येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये मानाचं या ठिकाणी स्थान, आपण एखाद्या चांगल्या पदावर या ठिकाणी त्यांना कामाची संधी देऊन त्यांच्या हातून चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी घडावं यासाठी आपण त्यांना या ठिकाणी कामाची संधी या ठिकाणी देणार आहोत। आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या त्यांच्या या पुढील वाढीसाठी या ठिकाणी मी शुभेच्छा देतो। धन्यवाद। आलेले जे पक्ष प्रवेश झाले ते कुठल्या पक्षातले? गणेश, तू कुठलं काम कुठलं कुठल्या पक्षात काम करतो? राष्ट्रवादीमध्ये। हां, दुसरं कोण आहे अजून? प्रशांत। हां, ही चांगली बाब आहे। मध्यंतरी एक घटना या ठिकाणी घडलेली होती। या राष्ट्रवादीचे आता काही लोक आमच्यात या ठिकाणी प्रवेश करतात। आमचा गणेशही या ठिकाणी राष्ट्रवादीत काम करत होता, आमचा प्रशांतही या ठिकाणी काम करत होता। म्हणजे आता दिशा कुठं चालली याचा विचार जनतेने या ठिकाणी केला पाहिजे। आज पारनेर तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे। माननीय राजसाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन त्यांनी मनसेमध्ये प्रवेश करण्याचा निर्धार केलेला आहे। आणि सध्या पारनेर तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम पाहता अजूनही भरपूर प्रमाणामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश करणार आहेत। तसेच आता येत्या काळामध्ये पारनेरची नगरपंचायत तसेच पंचायत समिती व जिल्हा परिषदच्या निवडणुका होणार आहेत। आणि त्यामुळे आता आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पक्षाची बांधणी तयार केलेली आहे। आणि त्या इलेक्शनचा जे इलेक्शन आहे तेच आमच्या नजरेसमोर टप्पा ठेवून आम्ही सध्या पक्षाची बांधणी करत आहोत। आणि आता आमच्या पारनेर तालुक्यामध्ये MIDC आलेली आहे, परंतु असंख्य कार्यकर्त्यांना किंवा स्थानिकांना तेथे नोकरीची संधी उपलब्ध होत नाही, कामाची संधी उपलब्ध होत नाही। काही लोकांच्या बेजबाबदारपणामुळे तेथे स्थानिकांना डावललं जात आहे।
तरी सर्वात पहिला मुद्दा म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा असेल की भूमिपुत्र आणि स्थानिकांना न्याय द्या आणि इथून पुढे आम्ही 100% प्रत्येक कंपनीमध्ये जाऊन स्थानिकांना किती संधी दिलेली आहे, स्थानिक तुम्ही प्रत्येक कंपनीमध्ये किती लोक कामाला घेतलेले आहेत आणि बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर किती आहेत, स्थानिक किती आहेत याची सर्व माहिती घेणार आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे त्यांच्यावरती आमच्या पक्षाच्या पद्धतीने आम्ही जो काही निर्णय असेल तो निर्णय घेणार आहोत. भविष्यकाळामध्ये जी विधानसभाचे इलेक्शन होईल, भविष्यकाळामध्ये आमची जी पक्षाची बांधणी अशी की पारनेर तालुक्यामध्ये भविष्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच आमदार होईल असं आम्ही हे आमच्या आमचा हा निर्धार आहे आणि येत्या काळामध्ये पारनेर तालुका 100% मनसेमय झाल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो, माननीय राज साहेबांचा विजय असो. बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखटोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा. आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राइब तर कराच पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.